या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। निरोगी राहणं ही आजकाल प्रत्येकाची गरज बनली आहे। अशा परिस्थितीत लोक खाण्यापासून ते व्यायामापर्यंत पूर्ण काळजी घेतात। निरोगी राहण्यासाठी दिवसाची चांगली सुरुवात करणं आवश्यक आहे। बरेच लोक फिट आणि हेल्दी राहण्यासाठी अनेक गोष्टी करतात, जसं की सकाळी उठून गरम पाणी, जिऱ्याचा चहा, ओव्याचा चहा। या दरम्यान आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे। अशा परिस्थितीत तुमच्या मित्रांसाठी जे चांगलं आहे ते तुमच्यासाठी चांगलं असेलच असं नाही। आजकाल अनेक तरुण आपल्या दिवसाची सुरुवात खजूर न करतात। खजूरमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे अल्झायमर, कॅन्सर सारख्या आजारांपासून बचाव करण्यास मदत करतात। हे हृदयाचे आरोग्य सुधारतात। या व्यतिरिक्त हेल्दी फायबर बद्धकोष्ठतेवर उपचार करण्यास मदत करते आणि चयापचय सुधारते आणि वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते। काही लोक खजूर भिजवून खातात तर काही जण कच्च्या खातात। तर रिकामी पोटी खजूर खाणं चांगलं काय हे तर जाणून घेऊयात। खजूरशी संबंधित काही गोष्टी आणि ते खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे खजूर। खजूरमध्ये लोह, फोलेट, प्रथिनं, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B6 चा चांगला गुणधर्म असतो। या व्यतिरिक्त ते खूप टेस्टी असतात आणि बहुतेक लोकांना ते गोड चवमुळे खायला आवडतात। आणि हे खजूर खाण्याची योग्य वेळ कोणती, तर खजूरच्या बाबतीत फ्रुक्टोजची उपस्थिती रिकाम्या पोटी खाल्ल्यानं अस्वस्थता आणि पोट खराब होऊ शकतं। जेवणानंतर खजूर खाणं देखील त्रासदायक ठरू शकतं, विशेषतः जर तुम्हाला पचन समस्या असतील। याचं कारण असं की खजूरमध्ये भरपूर फायबर असतात, ज्यामुळे तुम्हाला लवकर पोट भरल्यासारखं वाटतं, पण पचन प्रक्रियेला खूप वेळ लागतो, ज्यामुळे सूज येऊ शकते। जर तुम्हाला खजुरांची ॲलर्जी असेल किंवा लूज मोशन होत असेल तर खजूर खाणं टाळावं, कारण त्यामध्ये सॉब्रिटॉल नावाचं साखरेचं अल्कोहोल असतं, ज्यामुळे अस्वस्थता वाढते आणि आतड्यांसंबंधी हालचाल अधिक होते। या काही अटी व्यतिरिक्त तुम्ही खजूर नाश्त्यामध्ये किंवा दिवसभरात कधीही खजूर खाऊ शकता। आता हे खजूर कसं खावं तर तेही पाहूयात। मनुकांप्रमाणे खजूर ताजं किंवा वाळलेलं खाऊ शकता, त्याचवेळी काही लोकांना ते भिजवून खायला आवडतं। आता सकाळी खजूर खावेत का, तर सकाळी खजूर खाल्ल्यानं तुमच्या शरीराला भरपूर ऊर्जा मिळते। सकाळी खजूर खाल्ल्यानं आतड्यातील जंत नष्ट होण्यास मदत होते। याशिवाय खजूर आवश्यक अवयवांची स्वच्छता करण्यासही मदत करतात। हे हार्ट आणि लिव्हरचे आरोग्य सुधारतं। याशिवाय खजूरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट त्वचेला आणि केसांना नैसर्गिक चमक देतात। अहवालानुसार खजूर खाल्ल्यानं शक्ती वाढते आणि कामोत्तेजक म्हणूनही काम करतं। खजूर खाल्ल्यास तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळू शकते। यासाठीच उपवासाला खजूर खाण्याची पद्धत आहे। खजुरामध्ये अनेक प्रकार आढळतात, यात काळे खजूर खाण्याचे फायदे भरपूर असतात। खजुराच्या फळाचं प्रामुख्याने 2 प्रकार आहेत। ज्यावेळी ताजं फळ खजूर म्हणून, सुकलेलं फळ खारीक म्हणून ओळखलं जातं। खजुरामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात, ज्यामुळे तुमच्या पचन संस्थेवर चांगला परिणाम होतो। जेव्हा तुमच्या शरीरातील पचन कार्य सुरळीत सुरू असतं तेव्हा तुम्हाला पोटाच्या तक्रारी कमी प्रमाणात जाणवतात। खजुरामध्ये असलेले फायबर्स तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठीही उत्तम असतात। खजुरामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम भरपूर असतं, ज्यावेळी तुमचा रक्तदाब नियंत्रित राहतो। खजूर खाण्याचा फायदा हा आहे की तुमच्या हाडांचं आरोग्य सुधारतं, कारण खजूरमध्ये सेलेनियम, मॅग्नीज, तांब, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं। खजूर मानसिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर मानलं जातं। मेंदूतील प्लेक रोखण्यासाठी खजूर खूप उपयुक्त ठरतात। खजुराचे ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी असतो। खजूर रक्त वाढवण्याचं काम करतं। ॲनिमियामध्ये खजूर खाल्ल्यानं आराम मिळतो। खजूरमध्ये असलेल्या व्हिटॅमिन्समुळे तुमच्या त्वचेचं पोषण होतं आणि त्वचा मऊ मुलायम होण्यास मदत होते। डोळे आणि दृष्टीचे विकार दूर ठेवण्यासाठी तुम्हाला खजूर खाण्याचे फायदे नक्कीच लाभदायक ठरू शकतात। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।